उर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, बटाटा हा जसा सगळ्या गृहिणींचा लाडका असतो ना, तशीच आणखीन एक भाजी आहे जी गृहिणींची अत्यंत लाडकी असते आणि ते म्हणजे मटार. येस, कारण मटारचे दाणे देखील सहज अगदी कुठल्याही भाजीमध्ये आणि कुठल्याही पदार्थामध्ये मस्त सामावून जातात. म्हणून आज आपण बघणार आहोत मटारची एक मस्त रेसिपी, मेथी मलाई मटार. चला तर मग 4 माणसांना पुरेल इतकं मेथी मलाई मटार करण्याचं साहित्य आणि कृती पाहूया. एखाद्या रविवारी तुम्ही मेथी मलाई मटरचा प्लान नक्की आखा आणि त्याबरोबर जर नान बटर रोटी केलीत तर मग काय बघायलाच नको, घरचेही खुश आणि तुम्हीही खुश. मेथी मलाई मटार करण्यासाठी मी इथे मेथीची जुडी घेतली होती, छान निवडून त्याची पानं साफ केली आहेत. 1 वाटी मी मटारचे दाणे घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मेथीची पानं छान साफ करून धुवून मी कापून घेतलेली आहेत आणि माझ्याकडे आता ही 2.5 वाटी कापलेली मेथी आहे. आणि आपल्याला पाऊण ते अर्धी वाटी फ्रेश क्रीम लागणार आहे. बाकी साहित्यांमध्ये या भाजीसाठी जी आपण छान ताजी ग्रेव्ही करणार आहोत त्यासाठी आपण घेतला एक मोठा कांदा, मोठे मोठे तुकडे करून घ्या. खूप बारीक कापण्याची गरज नाही आहे कारण आपण हे सगळं मिक्सरलाच वाटणार आहोत. 1 इंच आलं, हे देखील बारीक तुकडे करून घ्या. 1 टोमॅटो, मोठे मोठे तुकडे करून. टोमॅटोऐवजी तुम्ही दही देखील या भाजीसाठी वापरू शकता. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि काजू 10 ते 15. इतर मसाल्यांमध्ये आपण घेणार आहोत अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला कुठल्याही चांगल्या ब्रँडचा आणि चवीनुसार मीठ. भाजीला खमंग स्वाद येण्यासाठी आपण काही गरम मसाले वापरणार आहोत. 2-3 तेजपत्ता, 1 चमचा जिरं, 3-4 हिरव्या वेलच्या, 1 इंच दालचिनी आणि 3-4 लवंगा. त्याचबरोबर गार्निश करण्याकरता आपण ताजी कोथिंबीर वापरणार आहोत. तिखटपणासाठी हिरव्या मिरच्या वापरणार आहोत आणि अर्धी वाटी तेल. ही भाजी आपण 5 स्टेपमध्ये करणार आहोत. त्यातली पहिली स्टेप आहे आपल्याला मटारचे दाणे सेमी कुक करून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण शिजवायचे नाही आहेत. तर इथे मी 1 ग्लास पाणी गरम करत ठेवलं होतं आणि पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि त्यात आपण हे मटारचे दाणे घातले आणि हे असंच आपण बाजूला ठेवून देऊया. मटारचे दाणे आपोआप शिजतील आणि नरम होतील. आता आपली दुसरी स्टेप आहे ती म्हणजे मेथीची जी आपण भाजी कापून घेतलेली आहे तिला छान आपल्याला फ्राय करून घ्यायची स्लाइटली. 1 चमचा तेल घेतलं आहे आपण नॉनस्टिक कढईमध्ये आणि आता आपल्याला कापलेली मेथीची पानं छान परतून घ्यायची आहेत. गॅस मात्र मोठा ठेवा. 3 ते 4 मिनिटांसाठी तुम्ही पाहू शकता भाजी परतल्यानंतर ती अशी आळते, कमी होते. आणि ह्या अशा पद्धतीने रोस्ट केल्यामुळे आपल्या मेथी मलाई मटरला खूपच मस्त रेस्टॉरंटसारखी चव येते. त्यामुळे वाफवून घेण्यापेक्षा ही पानं अशी तेलावरती थोड्याशा परतून घ्या. आता आपण ही भाजी बाजूला काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण पुन्हा 2 ते 3 चमचे तेल घेतोय आणि आता आपल्याला या भाजीकरता आपण जो खास ग्रेव्ही मसाला तयार करणार आहोत त्यासाठी हे कांद्याचे मोठे तुकडे आपण घातलेले आहेत. 2 ते 3 मिनिटांसाठी छान सॉटे करून घ्या. खूप जास्त आपल्याला त्याला भाजायचं नाही आहे. स्लाइटली ट्रान्सपरंट आणि गुलाबीसर झाले की मग आलं लसूण घाला. पुन्हा 1 मिनिटासाठी छान परतून घ्या. गॅस मोठा ठेवला तरी चालेल. हे असं 1 मिनिट परतल्यानंतर काजू घाला आणि टोमॅटो घाला. टोमॅटोऐवजी तुम्ही दह्याचा वापर देखील करू शकता आंबटपणा येण्यासाठी. छान सगळं मस्त असं 2-3 मिनिटांसाठी सॉटे करून घ्या. हे अशा प्रकारे. तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान नरम झाला आहे मस्त. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि फॅनखाली ठेवूया गार होण्यासाठी. आणि गार झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला किंचितचं पाणी घालून असं मस्त स्मूथ पेस्ट करून घ्या. बहुतेक सगळ्या पंजाबी किंवा पनीरच्या भाज्यांसाठी ही अशी बेसिक ग्रेव्ही केली जाते. आता याच कढईमध्ये आपल्याला भाजीला फोडणी पण द्यायची आहे. थोडंसं तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला आपले जे खडे मसाले आपण घेतलेले आहेत ते एक एक करून यात घालूया.
दालचिनी, लवंगा, जिरं, तेजपत्ता, हिरव्या वेलच्या थोड्याशा ठेचून घ्या, म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो छान आपल्या भाजीत उतरेल. 1 मिनिटासाठी नुसतं असं जरासं परतून घ्या मध्यम आचेवर. आणि आपण जी आता मिक्सरला टोमॅटो, कांदा याची जी पेस्ट केली होती काजूची, ती आपल्याला यात घालायची आहे. तुम्ही पाहू शकता अशी स्मूथ मस्त पेस्ट झालेली आहे. सगळी पेस्ट यात घालून घ्या. आणि मिक्सरचं जे भांडं आहे त्याला थोडं थोडं ते राहिलं असेल तर थोडंसं 1 कप पाणी घालून पुन्हा ते विसळून या कढईमध्ये ओता. हे पहा, मस्त मिक्स करून घ्या सगळं छान. गरम मसाल्याचा सगळा स्वाद आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरायला हवा आहे. रेस्टॉरंटसारख्या भाज्या जेव्हा आपण करतो तेव्हा त्यातली जी खास छोटंसं इन्ग्रेडियंट असतं ते आपण घालतो, ते म्हणजे कसुरी मेथी. त्यामुळे सगळ्या भाज्यांना असा वेगळा स्वाद येतो. परंतु ही भाजीच मुळात मेथीची असल्यामुळे इथे आपल्याला कसुरी मेथी घालण्याची अजिबात गरज नाही. मस्त व्यवस्थित छान असं एकजीव करून घ्या. आणि आपण आता यात तिखटपणासाठी 2 ते 3 तिखट हिरव्या मिरच्या घालतोय, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते ठरवा तुम्हाला किती घालायचे. मी आता यात अर्धा चमचाच हळद घालणार आहे, कारण मला ही भाजी खूप पिवळसर अशी व्हायला नको आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पण हे ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आणि आता यात आपण आपले थोडेसे शिजलेले असे मटारचे दाणे घालतोय. आणि सगळं परत एकदा मस्त मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटांसाठी हे शिजू देऊया, म्हणजे आपल्या ज्या मसाल्यांचा सगळा जो फ्लेवर आहे, टेस्ट आहे, ती त्या मटारच्या दाण्यांमध्ये देखील उतरेल. 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेली आहे आणि दाणे देखील आता पूर्णपणे शिजलेले आहेत. आता यात आपण आपली शॅलो फ्राय केलेली मेथी घालूया आणि सगळं एकदा छान मिक्स करून घेऊया. फॅन्टॅस्टिक. मेथीची भाजी आपण नेहमी पारंपरिक पद्धतीने कांदा लसणाच्या फोडणीवर करतो, ती तर अप्रतिम लागतेच. परंतु कधीतरी बदल म्हणून ही भाजी देखील ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता चवीनुसार मीठ घालून घ्या आणि कुठलाही चांगला ब्रँडचा गरम मसाला आता घाला 1 चमचा. आणि आता आपण यात फ्रेश क्रीम घालतोय अर्धी वाटी, अर्धी ते पाऊण वाटी. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल परंतु घरी दुधावरची साय जर तुम्ही साठवून ठेवली असेल तर ती देखील तुम्ही फेटून यात घालू शकता, त्याने देखील खूप छान स्वाद येतो भाजीला. बस भाजी तयार आहे. ताज्या कोथिंबीरीने मस्तपैकी गार्निश करा, गॅस बंद करा आणि झाकण ठेवून असंच 1 ते 2 मिनिटांसाठी राहू द्या. त्यामुळे सगळ्या मसाल्यांचा सगळा जो स्वाद आहे तो छान आपल्या भाजीमध्ये मुरेल. येस, मस्त छान सुवास दरवळतोय. गरमागरम मेथी मलाई मटर सर्व करा. कशी वाटली रेसिपी? आहे ना सोपी करायला? नक्की ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली होती. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला आणखीन एक अशीच इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि गात राहा. खाता रहे मेरा दिल. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी पूर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.